प्रकारे सर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजेच नवीन व्हिडिओ अपलोड होताच सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कळेल. आज आपण मायक्रोसॉफ्ट ऑफिस मधील MS एक्सेल म्हणजेच आपण शाळा कॉलेजेसमध्ये तसेच ऑफिसमध्ये जे MS एक्सेल मध्ये आपण वापर करतो मार्कशीट वगैरे मराठीमध्ये करूया. वर्कशीट मधील नेम बॉक्सच्या उजवीकडील पट्टीला आपण फॉर्म्युला बार म्हणतात. वर्कशीट मधील नेम बॉक्सच्या उजवीकडील पट्टीला फॉर्म्युला बार असे म्हणतात. नेक्स्ट, वर्कशीट मधील शेवटचे कॉलम हेडिंग XFD हे असते. ट्रू, बरोबर आहे. वर्कशीटचे MS एक्सेल मधील वर्कशीट म्हणजे MS एक्सेललाच वर्कशीट आपण म्हणतो. त्यामधील शेवटचे जे हेडिंग जे कॉलम आहे त्याला आपण XFD म्हणतो, बरोबर आहे. नेक्स्ट, फाईल मेनूच्या शेजारी असणाऱ्या टूलबारला आपण क्विक ॲक्सेस टूलबार असे म्हणतो. फाईल मेनूच्या शेजारी असणाऱ्या टूलबारला क्विक ॲक्सेस टूलबार असे म्हणतो. नेक्स्ट, फाईल कमांड रिकामी जागा टॅब मध्ये असते. याचा आन्सर आहे होम टॅब मध्ये. फाईल कमांड रिकामी जागा टॅब मध्ये असते. याचा आन्सर आहे होम टॅब. फाईल कमांड ही होम टॅब मध्ये असते. नेक्स्ट, वर्कशीट मधील विशिष्ट कंडिशनवर आधारित रोज मधील डेटा पाहण्यासाठी रिकामी जागा या ऑप्शनचा वापर करतात. याचा आन्सर आहे फिल्टर. वर्कशीट मधील विशिष्ट कंडिशनवर आधारित रोज मधील डेटा पाहण्यासाठी फिल्टर या ऑप्शनचा वापर करतात. नेक्स्ट, वर्कशीट टॅबचा रंग बदलण्यासाठी रिकामी जागाचा वापर करतात. याचा आन्सर आहे ऑल ऑफ द अबोव. म्हणजेच वर्कशीट टॅबचा रंग बदलण्यासाठी लेफ्ट क्लिक आणि टॅब कलर, सेकंड राईट क्लिक टॅब कलर, थर्ड डबल क्लिक टॅब कलर. म्हणजेच ऑप्शन नंबर 4 ऑल ऑफ द अबोव हा ऑप्शन उत्तर आहे. नेक्स्ट, MS एक्सेल मध्ये रिकामी जागा या प्रकारची फाईल बनवता येते. तर याच्यामध्ये वर्कबुक या प्रकारची फाईल बनवता येते. MS एक्सेल मध्ये वर्कबुक या प्रकारची फाईल आपल्याला बनवता येते. नेक्स्ट, सिलेक्टेड सेल्सचे कंडिशनल फॉर्मॅटिंग काढून टाकण्यासाठी कंडिशनल फॉर्मॅटिंग मध्ये रिकामी जागा या ऑप्शनला क्लिक करावे. तर याचा आन्सर आहे क्लिअर रूल्स फ्रॉम सिलेक्टेड सेल्स. त्यांनी सिलेक्टेड सेल्स म्हटलेलं आहे म्हणून क्लिअर रूल्स फ्रॉम सिलेक्टेड सेल्स. सिलेक्टेड सेल्सचे कंडिशनल फॉर्मॅटिंग काढून टाकण्यासाठी कंडिशनल फॉर्मॅटिंग मध्ये क्लिअर रूल्स फ्रॉम सिलेक्टेड सेल्स या ऑप्शनला क्लिक करावे. नेक्स्ट, रिकामी जागा म्हणजे कॅल्क्युलेशन संबंधीची इन्स्ट्रक्शन होय. तर याचं आन्सर आहे फॉर्म्युला. फॉर्म्युला म्हणजे कॅल्क्युलेशन संबंधीची इन्स्ट्रक्शन होय. फॉर्म्युला म्हणजेच कॅल्क्युलेशन संबंधीची इन्स्ट्रक्शन होय. नेक्स्ट, एखाद्या ठराविक सेल्ससाठी एखादी कंडिशन सेट करून ती कंडिशनल फुलफिल करणाऱ्या सेल्सना विशिष्ट फॉर्मॅट देण्याच्या प्रक्रियेला कंडिशनल फॉर्मॅटिंग म्हणतात. एखाद्या ठराविक सेल ग्रीन लाईन येत आहे त्याला आपण करेक्ट आन्सर होते आणि रॉंग लाईन म्हटली तर ती रेड लाईन आहे तर रॉंग आन्सर आहे. तर याच्यानंतर जे पण ग्रीन लाईन मध्ये येणार आहे ते आपले उत्तर आहे, आन्सर आहे. त्याच्यामुळे ग्रीन लाईन मध्ये जास्त लक्ष द्यायचे. मिनिमम बिफोर टू B10 वापरून आपल्याला सेलमध्ये बिफोर ते B10 पर्यंत सर्वात लहान संख्या मिळेल. याचं उत्तर आहे ट्रू. मिनिमम बिफोर टू B10 आहे तर लहान संख्या म्हटली त्यांनी म्हणून ट्रू, बरोबर आहे. नेक्स्ट, लेंथ ब्रॅकेट इन ओपन अँड क्लोज फंक्शन स्ट्रिंगची लांबी शोधण्यासाठी वापरली जाते. आन्सर आहे ट्रू, बरोबर आहे. लेंथ फंक्शन स्ट्रिंगची लांबी शोधण्यासाठी वापरले जाते. याचा आन्सर आहे ट्रू. नेक्स्ट, सिलेक्टेड सेलमध्ये टाईप केलेली सेल व्हॅल्यू रिकामी जागामध्ये दिसते. त्याचा आन्सर आहे फॉर्म्युला बार. सिलेक्टेड सेलमध्ये टाईप केलेली सेल व्हॅल्यू फॉर्म्युला बार मध्ये दिसते. नेक्स्ट, MS एक्सेल हे रिकामी जागा या प्रकारचे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. याचा आन्सर आहे स्प्रेडशीट. MS एक्सेल हे स्प्रेडशीट या प्रकारचे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. नेक्स्ट, सिलेक्ट सेल रेंज मधून फक्त न्यूमरिक व्हॅल्यू असलेले सेल काउंट करण्यासाठी रिकामी जागा
हे फंक्शन वापरतात. याचा आन्सर आहे काउंट, फक्त ओनली काउंट. ओपन अँड क्लोज ब्रॅकेट. ऑप्शन नंबर 4. सिलेक्ट रेंज मधून फक्त न्यूमरिक व्हॅल्यू असलेले सेल काउंट करण्यासाठी काउंट हे फंक्शन्स वापरतात. नेक्स्ट, लुकअप फंक्शन्सच्या सिंटॅक्स मध्ये दिलेली लुकअप व्हॅल्यू ही टेबल ॲरे च्या मधील कोणत्याही दिलेल्या कॉलम मध्ये शोधायची असल्यास रिकामी जागा फंक्शन्स वापरले जाते. तर याचा आन्सर आहे लुकअप फंक्शनची सिंटॅक्स व्हॅल्यू लुकअप व्हॅल्यू मधील कॉलम म्हटलेला आहे. कॉलम नुसत्या म्हटलेला आहे म्हणून इथे लुकअप आन्सर आहे. तर इथे लुकअप जे आन्सर आहे ते कसं आलेलं आहे ते पाहून घेऊ आपण. इथे एकदा लुकअप फंक्शन्सच्या सिंटॅक्स मध्ये दिसलेली व्हॅल्यू लुकअप व्हॅल्यू टेबल ॲरे मधील कोणत्याही दिलेल्या कॉलम मध्ये शोधायचे असल्यास त्यांनी फक्त कॉलम म्हटलेला आहे म्हणून तिथे लुकअप व्हॅल्यू आहे. ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट, सिलेक्टेड सेल्स मधील फॉर्मॅट आहे तसाच ठेवून डेटा डिलीट करायचा असल्यास रिकामी जागा कमांड वापरावी. याचा आन्सर आहे होम टॅब एडिटिंग ग्रुप क्लिअर कंटेंट्स. सिलेक्टेड सेल्स मधील फॉर्मॅट आहे तसाच ठेवून डाटा डिलीट करायचा असल्यास होम टॅब एडिटिंग ग्रुप अँड क्लिअर कंटेंट्स ही कमांड वापरावी. नेक्स्ट, व्हर्टिकल अलाइनमेंटसाठी वापरण्यात येणारे अलाइनमेंट बटन कुठे असते? याचं आन्सर आहे टूलबार. व्हर्टिकल अलाइनमेंटसाठी वापरण्यात येणारे अलाइनमेंट बटन कुठे असते? तर ते टूलबारवर असते. नेक्स्ट, सिक्वेन्शियल अँड रँडम हे दोन प्रकारचे रेकॉर्ड ॲक्सेस आहेत. बरोबर आहे, ट्रू. सिक्वेन्शियल अँड रँडम हे दोन प्रकारचे रेकॉर्ड ॲक्सेस आहे. हे उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट, फाईल मेनूच्या शेजारी असणाऱ्या टूलबारला क्विक ॲक्सेस टूलबार म्हणतात. फाईल मेनूच्या शेजारी असणाऱ्या टूलबारला क्विक ॲक्सेस टूलबार असे म्हणतात. नेक्स्ट, सिलेक्टेड सेल रेंज मधून फक्त न्यूमरिक व्हॅल्यूज असलेले सेल्स काउंट करण्यासाठी काउंट नंबर हे फंक्शन वापरतात. याचा आन्सर आहे फॉल्स. सिलेक्टेड सेल रेंज मधून फक्त न्यूमरिक व्हॅल्यू म्हटलं जाईल. न्यूमरिक व्हॅल्यू म्हटलं फक्त काउंट पाहिजे होती ते, म्हणून ते उत्तर फॉल्स आहे. नेक्स्ट, एक्सेल मधील एक्सेल वर्कबुक बंद करण्यासाठी रिकामी जागा शॉर्टकट की वापरतात. ऑप्शन नंबर 2 कंट्रोल W. एक्सेल मधील एक्सेल वर्कबुक बंद करण्यासाठी कंट्रोल W चा सुद्धा वापर आपण शॉर्टकट की वापरू शकतो. एक्सेल मधील एक्सेल वर्कबुक बंद करण्यासाठी कंट्रोल W शॉर्टकट की वापरू शकतो. नेक्स्ट, MS Excel 2010 मध्ये एका वर्कशीटमध्ये एकूण 16,384 कॉलम्स असतात. MS Excel मध्ये 2010 मध्ये वर्कशीटमध्ये एकूण 16,384 कॉलम्स असतात. हा प्रश्न येऊ शकते. नेक्स्ट, फंक्शन्सने कंसात दिलेल्या रिकामी जागा फंक्शन्सने कंसात दिलेल्या टेक्स्ट कॅपिटल केसेसमध्ये कन्वर्ट होऊन सेलमध्ये इन्सर्ट होते. तर याचं आन्सर आहे अप्पर. अप्पर फंक्शन्सने कंसात दिलेल्या टेक्स्ट कॅपिटल केसेसमध्ये कन्वर्ट होऊन सेलमध्ये इन्सर्ट केले जाते. याचा आन्सर आहे अप्पर. नेक्स्ट, MS Excel 2010 मध्ये हा चार्ट प्रकार नाही. त्याचा आन्सर आहे रोज. रोज हा चार्टचा प्रकार MS Excel 2010 मध्ये नाही आहे. रोज. नेक्स्ट, वर्कशीट मधील शेवटचे कॉलम हेडिंग हे XFD आहे. ऑप्शन नंबर 1. वर्कशीट मधील शेवटचे कॉलम हे XFD आहे. नेक्स्ट, वर्कशीट मधील विशिष्ट कंडिशनला मॅच होणाऱ्या डेटाला विशिष्ट फॉर्मॅटिंग देण्याच्या प्रक्रियेला रिकामी जागा म्हणतात. तर याला म्हणतात कंडिशनल फॉर्मॅटिंग. वर्कशीट मधील विशिष्ट कंडिशनला मॅच होणाऱ्या डेटाला विशिष्ट फॉर्मॅटिंग देण्याच्या प्रक्रियेला कंडिशनल फॉर्मॅटिंग असे म्हणतात. नेक्स्ट, वर्कशीट इन्सर्ट करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? याचं आन्सर आहे Shift+F11. वर्कशीट इन्सर्ट करण्यासाठी Shift+F11 या शॉर्टकट कीचा वापर केला जातो. नेक्स्ट, MS Excel 2010 मध्ये कोणते झूम % केले जाऊ शकत नाही? तर 5. MS Excel मध्ये 2010 मध्ये झूम 5% कमीत कमी एवढं कमी होत नाही, कमीत कमी 10 होते. त्याच्यामुळे 5 हे उत्तर त्याचे आहे. नेक्स्ट, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ अपलोड होता सर्वात आधी तुम्हाला कळेल.